मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली। हमारी मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली करो। हमारी मांगे पूरी करो वरना खुर्ची खाली करो। कोरोना योद्धांना सरकारी सेवेत समाविष्ट केलेच पाहिजे। कोरोना योद्धांना सरकारी सेवेत समाविष्ट केलेच पाहिजे। कोरोना योद्धांना सरकारी सेवेत समाविष्ट केलेच पाहिजे। कोरोना योद्धांना शासकीय सेवेत समाविष्ट केलेच पाहिजे। कोरोना योद्धा एकजुटीचा विजय असो। कोरोना योद्धा एकजुटीचा विजय असो। कोरोना योद्धा एकजुटीचा विजय असो। कोरोना योद्ध्यांना सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे। मिळालीच पाहिजे। आज जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र जनक्रांती मोर्चा, प्रहार संघटना, छावा मराठा युवा महासंघ च्या वतीनं निदर्शने आंदोलन आम्ही करीत आहोत। या आंदोलनामध्ये कोरोना योद्ध्यांना राज्य सरकारने जे कार्यमुक्त केलेलं आहे, कामातून काढून टाकलेलं आहे, अशा कोरोना योद्ध्यांना सरकारी सेवेत समाविष्ट करून घ्यावं कायमस्वरूपी, ही प्रमुख आमची मागणी आहे। जेव्हा देशामध्ये कोरोनाचा संसर्ग वाढला, हॉस्पिटलमध्ये हजारोच्या संख्येने रुग्ण दाखल झाले होते, अशा वेळेला कोणीही कोरोना रुग्णांजवळ जाण्याचं धाडस आणि धैर्य करत नव्हतं। अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने करारावर कोरोना योद्ध्यांना सेवा देण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट करून नोकऱ्या दिल्या करार पद्धतीप्रमाणे। तेव्हा आमचं असं म्हणणं आहे की आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकून, आपला परिवार, कुटुंब, मुलं बाळं जीव धोक्यात टाकून कोरोना रुग्णांची सेवा करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारने तातडीने सरकारी सेवेमध्ये समाविष्ट करावं। तसेच ही सेवा देत असताना जे कोरोना योद्धे चे कुटुंबातील काही लोक मयत झालेत, काही ड्युटीवर असताना कर्मचारी मयत झालेत, अशा मयतांना राज्य सरकारने नोकरीत सामावून घेऊन त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक मोबदला द्यावा अशी आमची मागणी आहे। तेव्हा राज्य सरकारने जर तातडीने या कर्मचाऱ्यांना सरकारी सेवा दिली नाही तर आम्ही महाराष्ट्रभर राज्यभर आंदोलन करू आणि राज्य सरकारच्या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, त्यांना घेराव घालून त्यांच्यावर दबाव आणू आणि हा प्रश्न सोडू। तेव्हा सरकारने तातडीने या कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत घ्यावं अशी आमची मागणी आहे। सर्व जगात कोरोना महामारीचं भयानक संकट आलं असताना एखाद्या व्यक्तीला कोरोनाची बाधा झाली तर त्याला बहिष्कृत करण्यासारखे प्रकार घडले। कोरोना रुग्णाजवळ कोणी गेला तर आपल्यालाही कोरोना होईल का आपला जीव धोक्यात जाईल असं वाटत असताना कोरोना योद्ध्यांना, कोरोना रुग्णांची सेवा करण्यासाठी शासनाने कंत्राटी पद्धतीने ज्या कर्मचाऱ्यांना घेतलं, त्या कर्मचाऱ्यांना कोरोनाची तीव्रता कमी होताच त्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय शासनाने घेतला। हा कोरोना योद्ध्यांवर झालेला अन्याय आहे। कोरोना योद्ध्यांना शासकीय सेवेत सामावून घेता यावं। आरोग्य विभागात अनेक पदं रिक्त आहेत, या रिक्त पदांवर कोरोना काळात सेवा देणाऱ्या कोरोना योद्ध्यांना सामावून घ्यावं या मागणीसाठी शासनावर दबाव टाकण्याच्या हेतूने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे। आणि शासनाने जर ही मागणी मंजूर केली नाही तर मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना आम्ही रस्त्यावर फिरवू देणार नाहीत अशी आमची भूमिका आहे। सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे। कोरोना योद्ध्यांना सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, खाली करो। कोरोना योद्ध्यांना सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे। कोरोना योद्ध्यांना शासकीय सेवेत समाविष्ट केलंच पाहिजे।